नामनिष्ठ दास प्रभूंना वंदन द्या. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या लेवल 3च्या या अध्ययन वर्गामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण श्री उपदेशामृता या ग्रंथामधल्या पहिल्या 4 श्लोकांचं अध्ययन पूर्ण केलं होतं आणि 5व्या श्लोकाच्या अध्ययनाला सुरुवात केली होती. आणि मग आपल्या 5व्या श्लोकाच्या अध्ययनामध्ये आपण त्याचा पहिला भाग ज्याच्यामध्ये भगवंतांचा जो अ, भक्ताच्या ज्या 3 श्रेणी आहेत, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी, मग यांची गुणधर्म कोणती आहेत, मग त्यांच्या कोणत्या सवयींमुळे आपण त्यांना ओळखू शकतो, मग कशा प्रकारे कनिष्ठ अधिकाऱ्याची वर्तणूक असते आणि मग कसा मध्यम अधिकारी कसा वागतो आणि उत्तम अधिकाऱ्याचं वर्तन कसं असतं. आणि मग प्रत्येक श्रेणीमध्ये स्थित असलेल्या भक्ताने आपल्या भक्तीमध्ये उन्नती करण्याचा प्रयत्न करावा आणि भक्तीच्या या उच्च स्थानावर स्थित होण्याचा प्रयत्न करावा. याचं मार्गदर्शन आपण श्रीला रूप गोस्वामींच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला या 5व्या श्लोकाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि श्रीला प्रभुपादांनी वेगवेगळ्या श्लोकांचं उदाहरण देऊन या गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. आपल्या वेदांमधल्या वेगवेगळ्या गोष्टी श्लोकांचा संदर्भ सुद्धा दिलेला आहे. आणि सर्वसामान्य जीवनामधल्या या प्रॅक्टिकल उदाहरणांनी सुद्धा आपण याची चर्चा केली होती. तर मग त्याच्यानंतर दुसरा भाग येतो महत्वाचा या श्लोकामधला. पहिल्या पाठमध्ये आपण या 3 गोष्टी पाहिल्या: कनिष्ठ वैष्णव, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. मग पुढच्या भागामध्ये आपण आता श्रद्धेचं महत्व, मग त्याला जर या एका श्रेणीमधून दुसऱ्या श्रेणीमध्ये उन्नत व्हायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारे आपली वर्तणूक असायला हवी मग त्याची भगवंतांप्रतीची श्रद्धा कशी असायला हवी, मग श्रद्धेचं महत्त्व, हे सगळं आपण नंतरच्या या भागामध्ये पाहणार आहोत. तर त्याच्या आधी आपण एकदा पुन्हा या श्लोकाचा जो भाषांतर आहे ते आपण पाहूया. मनुष्याने जो भक्त भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामांचा जप करतो त्याचा मनाने आदर करावा. ज्या भक्ताने दीक्षा घेतली आहे व जो अर्चा विग्रहाची पूजा करण्यात संलग्न झाला आहे त्याला नम्र प्रणाम करावा. आणि जो शुद्ध भक्त अनन्य भक्तिमय सेवेत प्रगत झाला आहे आणि ज्याच्या अंतःकरणात इतरांची निंदा करण्याची प्रवृत्ती मुळीच नाही, अशा शुद्ध भक्ताचा संग करावा आणि त्याची निष्ठेने सेवा करावी. मग आपण आतापर्यंतच्या पहिल्या 4 श्लोकांमध्ये गोस्वामी कोणाला म्हणता येतं, शरीर आणि इंद्रियांवरती नियंत्रण का ठेवायचं, गोस्वामी आणि गोदास यांच्यामधला फरक पाहिला. मग भक्तीला अनुकूल अशा 6 गोष्टी पाहिल्या, भक्तीला प्रतिकूल अशा 6 गोष्टी पाहिल्या. मग या भक्तीच्या मार्गावरती उन्नत झाल्यावर इतर भक्तांसोबत आपलं एका भक्ताचं वर्तणूक कसं असायला हवं, भक्तीची ही प्रेमाची देवाणघेवाण करणाऱ्या 6 गोष्टी त्या पाहिल्या. मग आता या श्लोकामध्ये या मार्गाप्रत उन्नत झाल्यानंतर मग भक्त हा कोणत्या श्रेणीचा असतो, त्याचे 3 प्रकार काय आहेत आणि मग नंतर प्रत्येक भक्ताने इतर भक्तांना कसा रिस्पेक्ट द्यायला हवा आणि इतर भक्तांविषयी आदर कसा प्रकारे असायला हवा, त्याचं मार्गदर्शन आपण आपल्या या श्लोकाच्या माध्यमातून घेत आहोत. तर मग जिथं आपण उत्तम अधिकारी जो असतो तो सर्वांच्या मनात असलेल्या, हृदयामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याला महत्त्व देतो आणि प्रत्येकाला समान वागणूक देतो, कारण त्यांनी ही गोष्ट जाणलेली असते. त्याने भगवंतांचं हे सत्य जाणलेलं असतं की प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये ते परमात्म्याच्या रूपाने स्थित असतात. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली भक्ती तिथपर्यंत उन्नत केलेली असते. मग तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, मग गुरूंच्या मार्गदर्शनाखाली गुरूंना शरण जाऊन त्यांनी भगवंतांविषयीचे प्रश्न विचारलेले असतात आणि भक्तीच्या या स्तरापर्यंत ते उन्नत झालेले असतात. मग कनिष्ठ अधिकारी हा जरी त्याने आपल्या भक्तीची सुरुवात केलेली असली तरी त्याला कोणाला कसा आदर दाखवायचा इथपर्यंत त्याची भक्ती उन्नत झालेली नसते.
आणि मग त्याच्यामुळे तो भक्तीच्या त्या श्रेणीमध्ये स्थित असतो. मग मध्यम अधिकारी जो असतो तो कनिष्ठ अधिकाऱ्याशी वेगळी वागणूक करतो, वर्तणूक असते त्याची, आणि उत्तम अधिकाऱ्यासोबत त्यांना वेगळा मान देतो. त्यांच्यामधला हा भेदभाव तो करतो, परंतु तो सुद्धा एक प्रकारच्या भक्तीमध्ये स्थित असतो. आणि मनुष्याने प्रत्येक वेळेस आपल्या भक्तीमध्ये उन्नत होण्याचा प्रयत्न करावा. आणि भक्तीमध्ये उन्नत होण्यासाठी जी भगवंतांवरची श्रद्धा आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. तर हेच आपण आतापर्यंत पाहिलं. तर पुढचं आपण वाचन करूया आता. श्रद्धेचं महत्त्व आपण पाहूया. मग हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. भगवद्गीता समजून घेण्याचा हाच अचूक मार्ग आहे व यालाच श्रद्धा असे म्हणतात. मनुष्याने स्वतःच्या मनाला वाटेल त्याप्रमाणे भगवद्गीतेचा एक भाग स्वीकारायचा व दुसरा सोडून द्यायचा असे करू नये. ही काही श्रद्धा नव्हे. श्रद्धा म्हणजे भगवद्गीतेच्या आदेशांना, विशेष करून अंतिम आदेशाला पूर्णपणे स्वीकारणे. गीतेचा अंतिम आदेश असा आहे, सर्व धर्म परित्यज्य मामेकम शरणम व्रज. सर्व प्रकारचे धर्म सोडून मला शरण ये. भगवद्गीता 18व्या अध्यायातला 66वा श्लोक. जेव्हा मनुष्य या आदेशावर पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा त्याचा हा दृढ विश्वास आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा पाया होतो. मग इथे असे का म्हटलेलं आहे की आजकालच्या या कलयुगामध्ये आपण प्रत्येकाला पाहतो की एकच आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा एन्जॉय करायला हवा असं जो अभक्त असतो किंवा ज्याला फक्त काहीतरी मिळवण्याच्या मार्गाने काहीतरी जाणून घेण्याच्या परतच त्यांनी आपली भगवंतांप्रती त्याला ओढ असते आणि मला जेवढं जमेल मी तेवढंच करणार. म्हणजे गीतेमधल्या काही आदेशांचं पालन करणं आणि काही आदेशांना सोडून देणं, त्यांच्यावरती विचार न करणं किंवा त्यांना फॉलो न करणं, या गोष्टी म्हणजे चुकीच्या आहेत. मग त्या गोष्टीला भगवंतांवरती आहे असं आपण म्हणू शकत नाही. ज्याला भगवंतांवरती पूर्ण विश्वास आहे, भगवंतांवरती पूर्ण श्रद्धा आहे ज्याची, तो प्रत्येक संदेश गीतेमधला अंगीकारतो, प्रत्येक संदेशाचं अनुसरण करतो, प्रत्येक संदेश आपल्या जीवनामध्ये त्याला उतरवतो. आणि ज्या प्रकारे आपण याचं अध्ययन केलं होतं की गीता ही आपल्या आयुष्याचं मॅन्युअल आहे, मग त्या मॅन्युअलच्या स्क्रिप्टद्वारेच तो आपलं आयुष्य व्यतीत करतो आणि त्यालाच श्रद्धा म्हणतात. आपल्याला हवं त्या गोष्टी करून हवं त्या गोष्टी सोडून देणं, म्हणजे आपल्या सोयीप्रत आपण त्यांना फॉलो करणं, ही श्रद्धा नव्हे. आणि कोणीही अशा प्रकारच्या श्रद्धेचा अंगीकार करू नये. तर सर्वतोपरी भगवंतांनी जो महत्वाचा संदेश, शेवटचा संदेश गीतेचा दिलेला आहे, सर्व धर्म परित्याज्य मामेकम शरणम व्रज. तू फक्त सर्व धर्मांचा परित्याग करून मला शरण ये. आणि शरण जाणं ही किती महत्वाची गोष्ट आहे आपण प्रत्येक गीतेच्या पहिल्या अध्यायापासून पाहतो. आणि अर्जुन एक भगवंतांचा महान भक्त या नात्याने त्यांनी भगवंतांवरती, भगवंतांच्या चरणकमलांवरती जेव्हा तो शरण गेला तेव्हा कशा प्रकारे भगवंतांनी त्याचं मार्गदर्शन केलं. आणि भगवंतांनी स्वतः सुद्धा सांगितलं होतं, जेव्हा आपण गुरूंच्या चरणकमलांवरती शरण जातो, गुरूंचं बोट धरून आपण भक्तीच्या या मार्गावर, भगवत भक्तीच्या, कृष्ण भावनेच्या मार्गावरती उन्नत होतो आणि भगवंतांच्या चरणकमळांप्रत उन्नत होतो, तेव्हा भगवंतांना शरण जाऊन नक्कीच आपण आपल्या या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करतो. आणि गीतेचा जो अंतिम उद्देश आहे तो प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये अंगीकारायला हवा. आणि ही गोष्ट विसरून जायला हवी की माझ्याकडून जेवढं होणार मी तेवढंच करेन. या गोष्टी प्रॅक्टिकली पॉसिबल आहेत आणि या गोष्टी नाहीत, अशा कोणत्याच गोष्टी नसतात. आणि त्या त्या गीतेमधल्या उपदेशांचं अशा प्रकारचं वर्गीकरण हे आपण कधीच करू नये. आणि त्याचीच शिकवण आपण इथे पाहतो. मग का ही श्रद्धा आणि अशा प्रकारच्या उपदेशांचं वर्गीकरण करू नये, आपण पाहिलं की जो मध्यम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी आणि उत्तम अधिकारी असतो ते कशा प्रकारे त्यांची वर्तणूक असते, ते कशा प्रकारे एकमेकांना वागवतात.
मग गीतेमध्ये तर भगवंतांनी स्वतः हा संदेश दिलेला आहे ना. जेव्हा आपण श्रद्धेच्या या मार्गावरती भगवंतांवरती श्रद्धा ठेवून भक्तीच्या या मार्गावरती उन्नत होतो, प्रगती करतो, वाटचाल सुरू करतो, तेव्हा आपण ही गोष्ट जाणायला हवी की प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत परमात्म्याच्या रूपाने स्थित आहेत आणि भगवंतांनी स्वतः ही गोष्ट सांगितलेली आहे. तेव्हा आपण त्या गोष्टीचा विचार करायला हवा आणि गीतेचा जो अंतिम उपदेश आहे त्याचा सुद्धा विचार करायला हवा. जेव्हा एखादा मनुष्य हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यात पूर्णपणे रत होतो, तेव्हा त्याला स्वतःच्या स्वरूप स्थितीचे हळूहळू ज्ञान होऊ लागते. जोपर्यंत तो मनुष्य श्रद्धेने हरे कृष्ण मंत्राचा जप करत नाही, तोपर्यंत श्रीकृष्ण त्याच्यासमोर प्रकट होत नाहीत. सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदः. भक्तिरसामृत सिंधू 1.2.234. आपण कोणत्याही कृत्रिम साधनांनी भगवंतांची अनुभूती करून घेऊ शकत नाही. आपण श्रद्धेने भगवंतांची सेवा केली पाहिजे आणि अशी सेवा जिभेने सेवोन्मुखे ही जिव्हादौ सुरू होते. याचा अर्थ असा आहे की आपण सतत हरिनामाचा जप केला पाहिजे आणि कृष्णप्रसाद स्वीकारला पाहिजे. आपण अन्य कोणत्याही जप करू नये किंवा दुसरे काहीही खाऊ नये. जेव्हा या विधीचे श्रद्धेने पालन केले जाते तेव्हा भगवंत भक्तासमोर प्रकट होतात. जेव्हा एखाद्या मनुष्याला समजते की आपण श्रीकृष्णांचा नित्य दास आहोत, तेव्हा त्याचे मन कृष्ण सेवेव्यतिरिक्त इतर कशातही रमत नाही. सतत कृष्णस्मरण करणे, हरिनामाचा प्रचार करण्याकरिता योजना आखणे इत्यादी गोष्टी करताना तो जाणतो की अखिल विश्वात कृष्ण भावना आंदोलनाचा प्रसार करणे हेच आपले एकमात्र कार्य आहे. अशा मनुष्याला उत्तम अधिकारी जाणून 6 प्रकारे ददाती प्रतिगृह्णाती त्यांच्याशी संग केला पाहिजे. अखेर अशा प्रगत झालेल्या उत्तम अधिकारी वैष्णवाला आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारले पाहिजे आणि आपले सर्वस्व त्यांच्या चरणी अर्पण केले पाहिजे. कारण मनुष्याने आपले सर्वस्व गुरु महाराजांना दिले पाहिजे असा शास्त्रांचा आदेशच आहे. विशेष करून एका ब्रह्मचार्याने भिक्षा मागावी व ती गुरूंना अर्पण करावी. तथापि मनुष्याने स्वतः आत्मसाक्षात्कारी झाल्याविना महाभागवत किंवा प्रगत भक्ताचे अनुकरण करू नये, कारण तसे केल्याने शेवटी त्याचे पतनच होईल. श्रील रूप गोस्वामी या श्लोकाद्वारे भक्ती मार्गावरील भक्ताला सांगू इच्छितात की त्याचे कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी यांच्यामधील अंतर समजून घेण्याइतपत त्याने बुद्धिमान असले पाहिजे. भक्ताला स्वतःची स्थिती देखील माहीत असायला हवी व श्रेष्ठ स्तरावरील भक्ताचे त्याने अनुसरण करता कामा नये. श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी आपल्याला असा एक व्यावहारिक सल्ला दिला आहे की पतित जनांचे वैष्णवांमध्ये रूपांतर करण्यात उत्तम अधिकाऱ्याचे सामर्थ्य दिसून येते. उत्तम अधिकारी हा स्तर अ, प्राप्त होईपर्यंत एखाद्याने गुरु होण्याचा प्रयत्न करू नये. एक कनिष्ठ अधिकारी किंवा मध्यम अधिकारी सुद्धा शिष्य स्वीकारू शकतो, परंतु ते शिष्य सुद्धा त्याच स्तरावर असले पाहिजेत आणि असे समजले जाते की त्या गुरुच्या अपुऱ्या मार्गदर्शनाखाली अशा शिष्यांना जीवनाच्या अंतिम ध्येयाकडे फार चांगल्या रीतीने प्रगती करता येत नाही. म्हणून एका शिष्याने उत्तम अधिकाऱ्यालाच आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. हरे कृष्णा. तर आता मग आपण इथे पाहतो की का या 3 अधिकाऱ्यांचं वर्गीकरण आपण इथे पाहिलं. कारण आपण कोणत्या स्थितीमध्ये स्थित आहोत हे प्रत्येकाला जाणलं पाहिजे आणि तेव्हाच आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो. मग जर याचा प्रॅक्टिकल लाईफशी संबंध जर उदाहरण म्हणून आपण पाहिलं तर आपण नेहमी आपल्याकडे सगळे फायनान्शियल एक्सेल शीट्स असतात आणि मग प्रत्येकाचं ऑफिसमध्ये जर जॉब असलं किंवा आपलं वैयक्तिक घरातलं सुद्धा मग आपण किती खर्च करतो, या वर्षी आपला खर्च केवढा आहे आणि मग आपलं टार्गेट काय आहे, आपल्याला किती सेविंग्स करायचे आहेत, आपण कुठल्या स्टेजवरती या महिन्यात आहोत आणि मग
आपल्याला कुठे पोहोचायचं आहे, आपण एखाद्या गोष्टीसाठी सेव्ह करत आहोत, तर तिथेपर्यंत पोहोचायचं हवं असेल तर आपल्याला कोणत्या स्पीडने, कोणत्या गतीने आपल्याला सेविंग करायच्या आहेत. किंवा आता कोणी सेल्समध्ये असेल तर त्यांना सेल्सच्या या टार्गेटपर्यंत पोहोचण्यासाठी आपण आज कोणत्या स्टेजवरती आहोत आणि तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी आपला मार्ग कसा असायला हवा, याच्याबद्दल आपल्याकडे सगळे एक्सेल शीट्स असतात आणि आपण त्याची जशी तयारी करत असतो. त्याचप्रमाणे हे जसं ते आपलं कार्य असतं, काम असतं, त्याचप्रमाणे या भक्तीच्या मार्गावरती सुद्धा आपली एक्सेल शीट असते आणि आपण कुठल्या मार्गावरती स्थित आहोत, कुठल्या स्टेजवरती आपण आहोत आणि या स्टेजवरून आपण त्या उत्तम अधिकाऱ्याच्या स्टेजपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा केलाच पाहिजे. कधीही आपण म्हणजे उत्साहात, निश्चयात, धैर्यात आपण का शिकलो ते. मग जेव्हा आपल्याकडे उत्साह असतो, आपला निश्चय असतो आणि आपला धैर्य असतो, तेव्हाच आपण या भक्तीच्या सर्वोच्च मार्गापर्यंत पोहोचू शकतो. आणि या भक्तीविना तर आतापर्यंत तर आपण गीतेच्या या शिकवणीमधून भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली मग या गोष्टी तर आतापर्यंत आपण शिकलो की भगवत भक्तीविना आपल्या आयुष्यामध्ये दुसरी कोणतीच गोष्ट महत्वाची नाही. मग या भक्तीच्या स्तरापत उन्नत होण्यासाठी आपण आधी कुठल्या स्टेजवरती स्थित आहोत हे आपण जाणणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला या 3 प्रकारचं वर्गीकरण आपल्याला इथे सांगितलेलं आहे. मग भगवंतांवरती असलेल्या श्रद्धेनेच आपण आपली स्वतःची उन्नती करू शकतो. मग त्याच वेळी आपण या गोष्टी सुद्धा जाणल्या पाहिजे. श्रीला भक्तिविनोद ठाकूर यांनी आपल्याला एक सल्ला दिलेला आहे. जसं या पॅरेग्राफमध्ये, शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आपण पाहतो. मग जो उत्तम अधिकारी असतो तोच सर्वश्रेष्ठ गुरु असतो. आणि जोपर्यंत मनुष्य उत्तम अधिकाराच्या स्तरापर्यंत स्थित होत नाही, त्याने गुरु होण्याचा प्रयत्न करू नये. मग आता याची सुद्धा एक आपण गोष्ट पाहतो. समजा आपण एक आपल्या कॉलेजमध्ये एक्सपिरियन्स जे प्रोफेसर असतात आणि मग ज्याला आपण कधी PhD करायचा विचार करतो, तर अत्यंत एक्सपिरियन्स असलेल्या, PhD मध्ये एक्सपिरियन्स असलेल्या, त्या विषयामध्ये सखोल अभ्यास केलेल्या व्यक्तीकडेच आपण मार्गदर्शन करण्यासाठी जातो. सॉरी. आणि त्या विषयामध्ये जो कोणी डिग्री घेत आहे, नवीन स्टुडंट आहे, 20-22 वर्षाचा स्टुडंट, जो त्याच विषयामध्ये त्याची डिग्री सुरू आहे, त्याच्याकडे आपण आपला रिसर्च करण्यासाठी जात नाही. जो PhD करणारा व्यक्ती आहे, कारण त्याला त्याच्यापेक्षा खूप मोठ्या स्तरावरती उन्नत व्हायचं असतं. आणि म्हणून आपण उत्तम अधिकारी जे आहेत, ज्यांनी अ, भगवंतांचं सत्य जाणलेलं आहे आणि भक्तीच्या या सर्वोच्च स्तरावरती ते स्थित आहेत, अशा अधिकाऱ्यांनाच, अशा वैष्णवांनाच गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. मग तसं पाहिलं तर कनिष्ठ अधिकारी आणि मध्यम अधिकारी सुद्धा शिष्य स्वीकारू शकतात, ते गुरु बनवू शकतात. परंतु त्यांनी सुद्धा शिष्य अशाच लोकांना स्वीकारायला हवं जे त्यांच्या लेवलवरती स्थित आहेत. कारण तेव्हाच आपण या मार्गावरून कशी सोबत उन्नती करू हे ते सांगू शकतात. अन्यथा अपुऱ्या मार्गदर्शनाद्वारे ते अशा शिष्यांना जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे, भगवंतांचं चरणकमळ गाठायचं, तिथेपर्यंत ते स्वतःच ऑलरेडी त्या मार्गावरती गेलेले नाहीत आणि दुसऱ्यांना कशा प्रकारे ते तो मार्ग दाखवतील. आणि म्हणूनच जेव्हा आपण त्या मार्गावरून आधी आपला प्रवास केलेला असतो, तेव्हाच आपण दुसऱ्यांना तो मार्ग दाखवू शकतो. आणि म्हणून भक्तीच्या या स्तरावर स्थित असलेल्या उत्तम अधिकाऱ्यालाच आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि असा उत्तम अधिकारीच आपल्या या आपल्या जो हा या मार्गावरती स्थित असलेला जो भक्त आहे, त्याच्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहेत किंवा अज्ञानरूपी जो अंधकार आहे, त्यांना दूर करून या भक्तीच्या उत्तम स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी त्यांना मदत करतो. आणि म्हणून तेच या ज्ञानरूपी प्रकाशाद्वारे आपलं बोध म्हणजे गुरु हा भगवंत आणि शिष्य यांच्यामधला दुवा असतो. आणि ती गुरु हीच एक कडी असते जी या शिष्याला भगवंतांशी जोडते. आणि म्हणून आता आध्यात्मिक गुरूंचं महत्त्व आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे आपल्या भगवद्गीतेमध्ये किंवा आपल्या वाचनामध्ये.
मग आता आध्यात्मिक गुरु आपण कशा प्रकारे, मग आपण जेव्हा हे वाचलं होतं आत्मसाक्षात्काराचे विज्ञान, तिथे शिला प्रभुपादांनी आपल्याला गुरु कोणाला स्वीकार करायला हवं, कसा गुरु असायला हवा, आणि आपण कशा प्रकारे आपल्या गुरुची निवड करायला हवी आणि कोणाला गुरु म्हणता येतं, या सगळ्या गोष्टीचं विस्तारित वाचन आणि डिस्कशन आपण त्या पुस्तकाचं वाचन केलं तेव्हा केलं होतं. आणि म्हणून उत्तम अधिकाऱ्यालाच आपण आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि या श्लोकाचा महत्वाचा संदेश आपण पाहिलेला की आपण कोणत्या स्तरावरती स्थित आहे हे आपण आधी आपलं सेल्फ अनालिसिस केल्याशिवाय आपण आपल्या या भक्तीच्या मार्गावरती उन्नत होऊ शकणार नाही. म्हणून आपल्याला सेल्फ अनालिसिस करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि उत्तम अधिकाऱ्याकडून मार्गदर्शन घेणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. मग या दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी आपण आपल्या या 5व्या श्लोकामध्ये पाहिल्या. तर इथेच आपण आपला हा 5वा श्लोक संपवलेला आहे. आणि आता आपण सुरुवात करूया आपल्या 6व्या श्लोकाच्या वाचनाला. हरे कृष्ण. श्लोक 6वा उपदेशामृताचा आपण आता श्लोक 6वा सुरुवात करूया. दृष्टैः स्वभावजनितैव पुश्च दोषैः न प्राकृतत्वम् इह भक्तजनस्य पश्येत् गम्भाम्भासं न खलु बुद्बुध फेन पङ्कै ब्रह्मद्रवत्वम् अपगच्छति नीरधर्मै. भाषांतर. शुद्ध भक्त. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी, मी वाचतो. हो चालेल प्रभूजी. भाषांतर. शुद्ध शुद्ध भक्त आपल्या कृष्ण भावनेच्या मूळ स्वरूप स्थितीत असल्यामुळे शरीराशी तादात्म्य करीत नाही. मनुष्याने अशा भक्ताकडे भौतिक दृष्टीने पाहू नये. भक्त नीच कुळात जन्मलेला असो भक्त नीच कुळात जन्मलेला असो, त्याच्या शरीराचा वर्ण चांगला नसो, त्याचे शरीर कुरूप अथवा दुर्बल अथवा रोगग्रस्त असो, आपण अशा कोणत्याही गोष्टीला महत्त्व देऊ नये. साधारण दृष्टीला शुद्ध भक्ताच्या शरीरात अशी व्यंगे स्पष्ट दिसत असतील, परंतु त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अशी तथाकथित व्यंगे असली तरीही त्याचे शरीर दूषित होऊ शकत नाही. शुद्ध भक्ताचे शरीर गंगेच्या पाण्याप्रमाणे असते. कधी कधी पावसाळ्यात गंगेचे पाणी बुडबुडे फेस व चिखलाने भरून जाते, तरी सुद्धा ते दूषित होत नाही. आध्यात्मिक ज्ञानात प्रगत असलेले लोक पाण्याचे बाह्य स्वरूप न पाहता गंगेत अवश्य स्नान करतात. तात्पर्य. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. शुद्ध भक्ती करणे अर्थात भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणे हा आत्म्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. शुद्ध भक्ती ही मुक्तावस्थेत केली जाते. भगवद्गीतेत 14.26 मध्ये सांगितले आहे की माम च शो माम च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये निमग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणातीत होऊन ब्रह्मस्तरावर आरूढ होतो. अव्यभिचारिणी भक्ती म्हणजे शुद्ध भक्ती होय. भक्तिमय सेवा करणारा मनुष्य भौतिक कामनांपासून मुक्त असला पाहिजे. या कृष्ण भावना आंदोलनामध्ये मनुष्याच्या चेतनेत परिवर्तन झाले पाहिजे. जर चेतनेला भौतिक सुखोपभोगाकडे वळवले तर ती चेतना भौतिक होते, आणि जर तिला कृष्णसेवेकडे वळवले तर त्या चेतनेला कृष्ण भावना म्हणतात. शरणागत मनुष्य भौतिक अभिलाषेविना श्रीकृष्णाची सेवा करतो. अन्याभिलाषिता शून्यम ज्ञानम कर्मादि अनावृत्तम. शुद्ध भक्तिमय सेवा जी शरीर व मनाची कार्ये आणि ज्ञान व कर्माच्या पलीकडे स्थित असते, तिला शुद्ध भक्तियोग असे म्हणतात. भक्तियोग हेच आत्म्याचे योग्य कर्तव्य आहे. आणि जेव्हा एखादा मनुष्य प्रत्यक्षात शुद्ध भक्तिमय सेवा करू लागतो,
तेव्हा तो आधीच मुक्त होतो. सगुणान समत्ती तैतान. एका कृष्ण भक्ताचे भौतिक रूप बद्ध वाटत असले तरी तो भौतिक अवस्थेमुळे कधीच बद्ध होत नाही. म्हणून आपण एका शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहू नये. जो मन- जो स्वतः भक्त होत नाही तो दुसऱ्या भक्ताला पूर्णपणे जाणू शकत नाही. पूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी व उत्तम अधिकारी असे भक्तांचे तीन प्रकार असतात. एक कनिष्ठ अधिकारी हा भक्त व अभक्त यांच्यातील अंतर जाणू शकत नाही. त्याला केवळ मंदिरातील अर्चविग्रहाच्या पूजेविषयी आस्था असते. एक मध्यम अधिकारी मात्र भक्त व अभक्त आणि भक्त आणि परमेश्वर यांच्यातील भेद नीटपणे समजू शकतो. अशा प्रकारे तो भगवंत, भक्त आणि अभक्त या तिघांशी वेगवेगळा व्यवहार करतो. मनुष्याने शुद्ध भक्ताच्या शारीरिक व्यंगाची निंदा करू नये. अशा व्यंगांकडे त्याने दुर्लक्ष करावे आणि गुरूंचे प्रमुख आणि आध्यात्मिक गुरूचे प्रमुख कार्य भगवंतांची शुद्ध भक्तिमय सेवा किंवा शुद्ध सेवा यासच महत्व द्यावे. भगवद्गीतेत 9.30 मध्ये सांगितल्याप्रमाणे अपि चेत्तु दुराचारो भजते मामन्य अन्या भाग साधुरेव स मंतव्या सम्यक व्यवसितो हि सा. जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तिमय सेवेमध्ये निमग्न झाल्यास त्याला साधू समजले पाहिजे, कारण तो आपल्या विषयांमध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. दुसऱ्या शब्दात त्याला साधारण मनुष्य मानणे चूक आहे. एका शुद्ध भक्ताचा जन्म ब्राह्मण किंवा गोस्वामी कुळात भलेही झाला नसला तरी तो भगवंतांची सेवा करीत असल्यामुळे त्याची उपेक्षा केली जाऊ नये. वास्तविक गोस्वामींचे कुटुंब हे भौतिक गोष्टीवर, जातीवर किंवा अनुवंशिकतेवर आधारलेले असू शकत नाही. गोस्वामी हे पदवी केवळ शुद्ध भक्तच धारण करू शकतो. अशा प्रकारे आपण रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे ज्यांचे ज्याचे अग्रणी आहेत अशा 6 गोस्वामींविषयी चर्चा करतो. रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे जवळजवळ मुसलमानच झाले होते व म्हणून त्यांनी आपली नावे बदलून दबीर खास आणि साकर मलिक अशी नावे घेतली होती. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना गोस्वामी केले. म्हणून गोस्वामी ही पदवी अनुवंशिक नाही. आपल्या इंद्रियांचा स्वामी आहे जो आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवू शकतो तो गोस्वामी. भक्तावर इंद्रियांचे नियंत्रण नसून भक्तच इंद्रियांवर नियंत्रण ठेवीत असतो. म्हणून जरी भक्तांचा गोस्वामी कुटुंबात जन्म झाला नसला तरी त्याला स्वामी किंवा गोस्वामी म्हटले पाहिजे. या सिद्धांतानुसार जे गोस्वामी श्री नित्यानंद प्रभूंचे आणि श्री अद्वैत प्रभूंचे वंशज आहे ते भक्त निश्चितच आहेत, परंतु ते भक्त इतर कुटुंबातून आलेले आहेत. त्यांच्याशी भेदभाव केला जाऊ नये. खरोखर भक्त पूर्वाचार्यांच्या अशा वंशातील असोत किंवा साधारण कुटुंबातील असो त्यांना समान वागणूक दिली गेली पाहिजे. एखाद्याने अरे हे तर अमेरिकन गोस्वामी आहेत असे म्हणून त्यांच्याशी भेदभाव करू नये किंवा हे नित्यानंद वंश गोस्वामी आहेत असाही विचार करू नये. कृष्णभावना आंदोलनातील अमेरिकन वैष्णवांना आम्ही गोस्वामी पद प्रदान केल्यामुळे आमच्या विरुद्ध छुपा विरोध दिसून येत आहे. कधी कधी लोक अमेरिकन भक्तांच्या तोंडावर बोलतात की त्यांचे संन्यासी किंवा गोस्वामी हे पद प्रामाणिक नाही, परंतु या श्लोकातील रूप गोस्वामींच्या कथनानुसार एक अ, अमेरिकन गोस्वामी आणि आचार्यांच्या कुळात जन्मलेल्या गोस्वामीमध्ये काहीच भेद नाही. त्याचप्रमाणे ज्या भक्ताला गोस्वामी ही पदवी मिळाली आहे पण त्याचे पिता ब्राह्मण नाहीत किंवा नित्यानंद प्रभू अथवा अद्वैत प्रभू यांच्या कुळातील गोस्वामी नाहीत, त्याने गर्वाने
फुगून जाऊन असे समजू नये की आपण गोस्वामी झालो आहोत. त्याने नेहमी लक्षात ठेवावे की भौतिक दृष्टीने गर्विष्ठ होताच आपले पतन होईल. हे कृष्ण भावना आंदोलन म्हणजे एक दिव्य विज्ञान आहे आणि त्यामध्ये मत्सराला किंचितही स्थान नाही. ते मत्सरापासून पूर्णपणे मुक्त आहेत. अशा परमहंसांकरिता हे आंदोलन आहे. कोणीही मत्सरी असू नये, मग तो गोस्वामींच्या कुळातला असो किंवा त्याला गोस्वामी हे पद दिलेले असो. एखादा मनुष्य मत्सरी होताच तो परमहंसांच्या स्तरावर पतित होतो. जर आपण वैष्णवांच्या शारीरिक व्यंगांना महत्त्व दिले तर आपण जाणून घेतले पाहिजे की आपण या वैष्णवांच्या चरणकमलांशी अपराध करीत आहोत. वैष्णवांच्या चरणकमलांप्रती केलेला अपराध अत्यंत गंभीर असतो. खरोखर श्री चैतन्य महाप्रभूंनी या अपराधाला हाती माता किंवा उन्मत्त हत्तीचा अपराध असे म्हटले आहे. एक उन्मत्त हत्ती अत्यंत घातक असतो आणि विशेष करून जर तो एका नीटनेटक्या उद्यानात गेला तर तो त्या उद्यानाचा निश्चितच संपूर्ण विध्वंस करतो. म्हणून आपण सावध राहावे जेणेकरून आपल्याकडून वैष्णवांच्या प्रती एकही अपराध होणार नाही. प्रत्येक भक्ताने वरिष्ठ वैष्णवांकडून उपदेश ग्रहण करण्यास तत्पर असले पाहिजे आणि वरिष्ठ वैष्णवाने कनिष्ठ वैष्णवास सर्व दृष्टीने सहाय्य करण्यास तत्पर असले पाहिजे. भक्ताने कृष्ण भावनेत केलेल्या आध्यात्मिक प्रगतीनुसार त्याला वरिष्ठ किंवा कनिष्ठ ठरण्यात येते. वैष्णवांच्या कार्यांना आपण भौतिक दृष्टिकोनातून पाहू नये. विशेष करून एका नवोदित भक्ताने शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहणे घातक ठरते. म्हणून आपण शुद्ध भक्ताचा बाह्यातकारी व्यवहार पाहू नये, परंतु त्याचा अंतरंग भाव पाहण्याचा प्रयत्न करावा व तो भगवंतांच्या दिव्य सेवेत कसा संलग्न झाला आहे ते समजून घ्यावे. अशा प्रकारे आपण एका शुद्ध भक्ताला भौतिक दृष्टिकोनातून पाहणे टाळू शकतो व क्रमशः स्वतः शुद्ध भक्त होऊ शकतो. जे लोक कृष्ण भावना ठराविक लोकांपुरतीच किंवा ठराविक भक्तांपुरतीच किंवा ठराविक प्रदेशापुरतीच मर्यादित आहे असे समजतात, त्या लोकांमध्ये भक्तांच्या बाह्य स्वरूपात अनावश्यक महत्त्व देण्यास कल दिसून येतो. असे नवीन भक्त प्रगत भक्तांच्या उत्कृष्ट सेवेचे महत्त्व समजू शकत नाहीत व भगवंताला स्वतःच्या व महाभागवताला स्वतःच्या स्तरावर आणण्याचा प्रयत्न करतात. सर्व जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करताना आम्हाला नेमकी हीच अडचण येते. दुर्दैवाने आमच्या भोवती नवसाधक गुरुबंधूंचा गराडा पडलेला आहे, जे जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करण्याच्या असाधारण कार्याचे महत्त्व समजू शकत नाहीत. ते केवळ आम्हाला त्यांच्या स्तरावर खेचण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक बाबतीत आमच्यावर टीकेची झोड उठवतात. आम्हाला त्यांच्या बालिश कृत्यांची व अल्पज्ञानाची कीव येते. भगवंतांच्या व्यक्तिगत सेवेत संलग्न असलेल्या शक्तिसंपन्न मनुष्याला सर्वसाधारण मनुष्याप्रमाणे वागू नये, कारण असे म्हटले आहे की श्रीकृष्णांनी शक्ती संपन्न केल्याशिवाय कोणालाही अखिल जगभर कृष्ण भावनेचा प्रसार करता येणार नाही. जेव्हा मनुष्य एक प्रकारे एका शुद्ध भक्ताची निंदा करतो तेव्हा तो एक गंभीर अपराध वैष्णव अपराध करीत असतो. ज्यांना कृष्ण भावनेत प्रगती करायची आहे अशा लोकांकरता हा अपराध फार बाधक आणि घातक ठरतो. वैष्णवांच्या चरणकमलांशी वैष्णवांच्या चरणकमलांप्रती अपराध केल्यास मनुष्याला कोणताही आध्यात्मिक लाभ होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येकाने सावध राहिले पाहिजे जेणेकरून तो एका शक्तिसंपन्न वैष्णवांच्या प्रती किंवा शुद्ध वैष्णवांच्या प्रती अपराध करणारा नाही. शक्तिसंपन्न वैष्णवाला आपण काही उपदेश करू शकतो किंवा त्याच्या वागणुकीत सुधारणा घडवू शकतो किंवा त्याच्या चुकीला
दुरुस्त करू शकतो असे समजणे हा अपराध ठरतो. नवोदित वैष्णव व प्रगत वैष्णव यांच्या कार्यावरून आपण त्यांच्यातील भेद समजू शकतो. प्रगत वैष्णव नेहमीच आध्यात्मिक गुरु म्हणून स्थित असतो व नवसाधक भक्ताला त्याचा शिष्य समजले जाते. शिष्याने कधीही गुरुला उपदेश करू नये. या गुरुने या गुरुने अशा लोकांकडून सल्ला घ्यायची गरज नाही, जे त्यांचे शिष्य नाहीत. श्रील गोस्वामींना 6व्या श्लोकात सांगितलेल्या उपदेशाचे हे सार होय. हरे कृष्ण माताजी. कृष्णा प्रभूजी. तर या श्लोकामध्ये अत्यंत महत्वाचा असा संदेश श्रील रूपा गोस्वामी आपल्याला देत आहेत. मग जिथे आपण पाहतो की जो भक्तीमध्ये स्थित आहे, जो भक्तीच्या या मार्गावरती, कृष्ण भावनेच्या या मार्गावरती उन्नत आहे, तो कधीच इतर भक्ताची निंदा करत नाही, तर वैष्णवाची निंदा करत नाही. मग आपण रोज आपल्या 10 अपराध चॅन्टिंग करण्यात आपण आधी 10 ऑफेन्सेस म्हणतो. मग त्याच्यामध्ये आहे, लिहिलेलंच आहे की आपण इतर वैष्णवाची निंदा कधीच करू नये. मग इतर वैष्णवाचीच काय, एक मनुष्य म्हणून आपण आपल्या वेदांमध्ये सुद्धा या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. मग प्रत्येक एका माणसाने दुसऱ्या माणसाशी कशा प्रकारे वागायला हवं याची सुद्धा एक नियमावली असते. आणि एका भक्ताने दुसऱ्या भक्ताची तर निंदा कधी करूच नये, परंतु एका मनुष्याने सुद्धा कधी दुसऱ्या मनुष्याची निंदा करू नये. कोणालाच या निसर्गाने दुसऱ्या व्यक्तीला डिमोटिवेट करायचा किंवा त्याची निंदा करायचा अधिकार कोणालाच दिलेला नाहीये. आपण फक्त उपदेश हा गुरूंकडूनच घ्यायचा असतो आणि गुरूंकडूनच तो स्वीकार करून आपण उन्नतीच्या मार्गावरती लागायचं असतं. आणि कधीच आपल्या गुरूंना सुद्धा आपण सल्ला देण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते ज्या स्तरावरती स्थित आहेत आपण अजून तिथेपर्यंत पोहोचलेले नाही आहोत, म्हणूनच आपण त्यांचे भक्त आहोत आणि आपण त्यांचे शिष्य आहोत आणि आपण या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करत आहोत. मग भक्तीच्या या मार्गावरती स्थित असताना बाह्य रूपाला हे कधीच महत्त्व देऊ नये. जे या कलयुगामध्ये ज्या गोष्टीलाच फक्त महत्त्व आहे, बाह्य रूपाला. मग जो उत्तम श्रेणीमध्ये स्थित असलेला भगवंतांचा भक्त असतो, त्याच्या रूपामध्ये काहीच दडलेलं नसतं. मग तो या वर्णाश्रम पद्धतीमधल्या नीच कुळामध्ये जन्मलेला असो किंवा आजकालच्या या कलयुगामध्ये सूट बूट घालून टाय घालून ऑफिसला जाणारा असो, तो त्याच्या बाह्य रूपावरून आपण त्याची भक्तीची लेवल आपण टेस्ट नाही करू शकत. आणि तसा अधिकार या कोणत्याच सामान्य जीवालाच नाही, कनिष्ठ अधिकाऱ्यालाच नव्हे, तर कोणत्याही सामान्य जीवाला नाही. जेव्हा तो मनुष्य भक्तीच्या त्या स्तरापत उन्नत होतो, उत्तम अधिकारी बनतो, तेव्हा मग त्याची बाह्य रूप वेशभूषा ही कशीही असो आणि तो कोणत्याही कुळामध्ये जन्मलेला असो. मग जिथं आपण हे पाहिलं, स्टार्टिंगला शिलरूपा गोस्वामींनी जे मार्गदर्शन केलं की हे अमेरिकन गोस्वामी आहेत, हे इंडियन गोस्वामी आहेत, अमेरिकन लोक कसे काय गोस्वामी बनू शकतात, या गोष्टी कोणीच याच्यावरती प्रश्न उभारू शकत नाही. कारण शिला प्रभुपादांचे अनेक शिष्य हे अमेरिकनच होते आणि तेच गोस्वामी बनलेले होते. आणि त्यांच्यावरती आपण प्रश्न उठवू शकत नाही, कारण त्यांनी मग ते गोस्वामी कुळात जन्मलेले असो, नित्यानंद कुळामध्ये जन्मलेले असो की कुठल्याही कुळामध्ये जन्मलेले असो, मग कोणी आपल्या जन्मावरून वैष्णव बनत नाही, तर त्याच्या कर्मावरून, त्याच्या चॅन्टिंगवरून, त्याची भगवंतांवरती असलेल्या त्याच्या श्रद्धेवरून तो वैष्णव बनतो. मग अशामुळे या भक्तांना अशा कॅटेगरीमध्ये टाकणं हे कोणत्याही इतर भक्ताचं किंवा इतर सर्वसामान्य जीवाचा अधिकार नाही तो.
आणि म्हणून असा हे गोस्वामी आहेत का, हे गोस्वामी नाही आहेत का, याचं डिफरन्शिएशन हे त्यांनी करू नये. मग जो भक्त असतो, जो उत्तम श्रेणीचा हा भक्त असतो, तो आपल्या इंद्रियांच्या वशमध्ये नसतो, तर त्याची इंद्रियही त्याच्या कंट्रोलमध्ये असतात आणि म्हणून तो गोस्वामी असतो. आणि ज्याची इंद्रिय त्याच्या कंट्रोलमध्ये नसतात तो अशा प्रकारच्या गोष्टी करतो. मग आपल्या वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये आपण अनेक अशा भक्तांची उदाहरणं पाहतो. एवढंच काय, आपण 18 दिवसाची गीतेचं जेव्हा अध्ययन करतो तेव्हा पण आपण हे उदाहरण पाहतो भक्त कनकदासांचं, की जे शूद्र कुळामध्ये जन्मलेले होते आणि त्या काळी त्यांना शूद्रांना मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश मिळत नव्हता. आणि इतके महान भक्त होते ते भगवंतांचे, की त्यांना भगवंतांना पाहण्याची खूप इच्छा झाली, की एकदा तरी आपण भगवंतांच्या मंदिरात जावं आणि त्यांचं रूप पाहावं म्हणून. मग ते एकदा गुपित मार्गाने कोणाला न सांगता न समजता ते त्यांनी मंदिरात प्रवेश केला. परंतु अशा ठिकाणी जाऊन ते लपले जिथून त्यांना भगवंतांचं मुखच दिसत नव्हतं. आणि आश्चर्य ते काय, भगवंतांच्या त्या महान भक्तांसाठी स्वतः भगवंतांनी आपलं जे फेस होतं ते पूर्ण उलटं फिरवलं, जेणेकरून आपल्या या महान भक्ताला आपलं दर्शन मिळालं पाहिजे म्हणून. मग ही गोष्ट आपण अनेक वेळा या कथेची चर्चा केली. मग त्याच्यानंतर जर आपण शबरीचं उदाहरण घेतलं तर ती सुद्धा शूद्र कुळामधली किंवा आदिवासी स्त्री होती ती. तरी सुद्धा तिची जी भक्ती होती, किंवा तिनं जेव्हा उष्टबोरं भगवंतांना अर्पण केली, तेव्हा त्यांच्या भावानी म्हणजेच लक्ष्मणांनी त्यांना थांबवलं होतं की तू, आणि ते थोडेसे रागावले सुद्धा होते की तू, हे प्रभू श्री रामचंद्र आहेत आणि तू त्यांना अशी उष्टी फळं उष्टी बोरं कशी काय देऊ शकते. जेव्हा खुद्द भगवंतांनाच काही आक्षेप नव्हता तेव्हा त्यांनी त्यांना थांबवलं आणि भगवंतांनी शबरीची ती उष्टी फळं स्वीकार केली. जिथे एक सामान्य मनुष्य या कलियुगामध्ये, बाहेरच्या व्यक्तीचं काय, स्वतःच्या घरातल्या व्यक्तीचं उष्ट जो कधी खायला पुढे मागे होतो, ते पूर्ण पुरुषोत्तम भगवंत स्वतः प्रभू श्रीरामचंद्रांच्या रूपामध्ये त्यांनी आपल्या भक्ताचे उष्टी बोरं सुद्धा खाल्ली. मग जिथे भक्ती येते तिथे बाह्य रूप, किंवा तो कोणत्या कुळामध्ये जन्मलेला आहे, त्याचं रूप कसं दिसतंय, तो कोणत्या गोष्टी करतोय, या गोष्टी कधीच मॅटर करत नाहीत. कारण त्याचं नातं असतं ते थेट थेट ते भगवंतांसोबत. इतर मधला कोणताच व्यक्ती त्यांना नावं ठेवण्यामध्ये किंवा त्यांच्यावरती टीका करण्यामध्ये त्याला कोणताच अधिकार नसतो. मग त्याच्यानंतर कृष्णा पुस्तकाचं जेव्हा आपण वाचन केलं होतं तेव्हा वृत्रासुराचं आपण पाहिलं होतं. तो एक असुर होता. भगवंतांना त्याचा जो मालक होता त्याच्या आदेशावरून तो आलेला होता. परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये तर श्रद्धा होती भगवंतांची. मग आणि त्यांनी भगवंतांची स्तुती सुद्धा केलेली होती. आणि म्हणून त्याला तो जो युद्धाचा प्रसंग होता, किंवा त्याच्या बाह्य रूपावरून तो असुर होता असं आपण त्याची गणना करू शकत नाही. तर त्याच्या मनामध्ये असलेली भगवंतांप्रतीची भक्ती आपण पाहू शकतो. मग त्याचं, किंवा आपण हे सुद्धा पाहू शकतो, अजामिलाची कथा आपण अनेक वेळा पाहिली, किंवा आणि ओशाळला मृत्यू या पुस्तकाचं जेव्हा आपण वाचन केलं तेव्हा, की तो ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेला होता, भगवंतांची भक्ती त्यांनी केली होती, आणि त्याला काही काळासाठी तो या मायेच्या भवबंधनामध्ये अडकला आणि त्यांनी तो भक्तीच्या मार्गावरून पतित झाला होता. परंतु भगवंत मात्र आपल्या भक्ताची साथ कधीच सोडत नाहीत. मग मग ती कथा कशी पुढे गेली, किंवा कशा प्रकारे जेव्हा त्याच्या सगळ्यात लहान मुलाचा जन्म होण्याच्या आधी साधू संत त्याच्या घरी आले होते आणि त्याच्या बायकोला त्यांनी मार्गदर्शन केलेलं की याचं नाव नारायण ठेवा म्हणून. मग कशा प्रकारे त्याची पुन्हा जाणीव झाली, आपण कोणत्या प्रकारची भक्ती करायचो आणि कोणती चूक आपण आपल्या आयुष्यामध्ये केली. आणि मग त्याच्या बाह्य रूपावरून, मग जिथं आणखी एक गोष्ट आपण शिकतो की हा जो उत्तम भक्त असतो त्याचं कधी पतन सुद्धा होत नाही. मग अ, तो शब्द इथे आहे, एक मिनिट हा.
बुदबुद फेन पंकैही. मग बुडबुड्यांनी किंवा फेसाने आणि चिखलाने, मग हा शब्द का महत्वाचा आहे या श्लोकामधला? जे गंगेचं पाणी हे अतिशय पवित्र मानलं जातं. मग त्या पाण्यामध्ये कधी पावसाळ्यामध्ये बुडबुडे आले, फेस आले किंवा चिखल मिक्स झालं तर आपण गंगा अपवित्र झाली असं म्हणतो का? अजिबात नाही. असं म्हणणं म्हणजे सुद्धा पाप आहे, बरोबर आहे ना? कारण गंगा ही गंगा असते आणि ती नेहमीच पवित्र असते, हे आपल्याला माहित आहे. मग त्याच प्रकारे भगवंतांचा जो महान भक्त असतो तो त्यांचा महान भक्तच असतो. मग भक्तीच्या त्या अतिउच्च शिखरावर स्थित झाल्यानंतर मग अशा प्रकारची काही बुडबुडे आली तरी सुद्धा भगवंत स्वतः त्याला तिथून उचलून पुन्हा त्याच्या मार्गावरती स्थित करतात. आणि त्या छोट्या छोट्या चुका या या अतिउच्च स्तरावरती स्थित झालेल्या भक्ताला त्याच्यासाठी माफ असतात. कारण तो ज्या स्तरावरती स्थित राहून भक्ती करत असतो त्या स्तरापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तेव्हा आपण त्याच्यावरती निंदा सुद्धा करू नये आणि आपल्याला कोणताच अधिकार नाही. मग इथं आपण हत्तीचं उदाहरण पाहिलं. उन्मत्त झालेल्या हत्तीचं उदाहरण दिलं शिला प्रभुपादांनी, जे अतिशय सुंदर अशी उपमा होती. मग जसं उन्मत्त झालेल्या हत्तीचं उदाहरण दिलं, किंवा आपण पाहतो की आपल्या मराठीमध्ये म्हण सुद्धा असते की हत्ती जात असतो आणि कुत्रा भुंकत असतो, पण त्या हत्तीला काही फरक पडत नाही. कारण तो त्याच्या मार्गावरती स्थित झालेला असतो आणि कुत्र्याचा जो गुणधर्म असतो भुंकणं. मग जो अज्ञानी मनुष्य आहे त्याचा तो गुणधर्म असतो भुंकणं, आणि त्याचा कोणताच अधिकार नाही की त्यांनी या स्तरावरती स्थित असलेल्या उन्नत भक्ताच्या भक्तीसोबत वरती त्यांनी जजमेंट द्यावं. आणि जेव्हा तो त्या स्तरावरती स्थित होईल तेव्हा त्याला बोलण्याचा अधिकार मे बी येईल, पण आता त्याला बोलण्याचा अधिकार सुद्धा नाही. मग असे जे व्यक्ती असतात, असे जे लोक असतात दुसऱ्याची निंदा करणारे किंवा उत्तम अधिकाऱ्याची निंदा करणारे, मग त्यांची गणना असा निरर्थक बडबड करणाऱ्या किंवा हत्तीवरती भुंकणाऱ्या या कुत्र्यांमध्येच होऊ शकते. मग पहिली गोष्ट, सर्वसामान्य मनुष्यानी प्रत्येक मनुष्याचा आदर करावा. आणि जेव्हा गोष्ट ही गोस्वामींची येते, भगवंतांच्या महान भक्तांची येते, तेव्हा तो आदराचा स्तर आणखी वाढतो. मग जेव्हा आपण भक्तीमध्ये स्थित असतो अशा चुका केल्याने आपलीच भक्ती कमी होते. मग जेव्हा आपण एखाद्याची निंदा करतो, मग याच्या गोष्टी आपण अजून डिटेलमध्ये वाचणार आहोत जेव्हा आपण भागवतम वाचतो किंवा भक्ती रसामृत सिंधूमध्ये पुढे आपण पाहणार आहोत. आणि याची चर्चा आपण आधी सुद्धा केलेली आहे. प्रॅक्टिकली आपण या उपदेशामृताच्या पहिल्या 2 श्लोकांमध्ये सुद्धा भरपूर चर्चा केली की जेव्हा आपण दुसऱ्याविषयी वाईट विचार करतो किंवा त्याची निंदा करतो, मग ते विचार कसे आपल्या डोक्यामध्ये चालत राहतात आणि मग त्याच्यामुळे आपल्या भक्तीमध्ये, आपल्या चॅन्टिंगमध्ये कसा इफेक्ट होतो आणि आपलंच पतन होतं आणि आपलाच टाइम वेस्ट होतो. आणि म्हणून मनुष्याने प्रत्येकाचा आदर करायला हवा आणि त्यातल्या त्यात गुरूंचा आदर हा करायलाच हवा. त्यांना प्रतिप्रश्न कधीच विचारू नये. कारण जो भगवंतांचा महान भक्त असतो, जो भक्तीच्या या स्तरापर्यंत उन्नत झालेला गुरु असतो, त्याला प्रतिप्रश्न विचारणं हे सुद्धा एक सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. कारण गुरूंचा सल्ला फक्त मानायचा असतो, गुरूंच्या चरणकमळांची फक्त सेवा करायची असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांच्या चरणकमळाप्रत कसं उन्नत होता येईल हे आपण पाहू शकतो किंवा हे आपण करू शकतो. पण गुरूंना प्रतिप्रश्न मात्र विचारू नये. मग त्याच्यानंतर जर आपण आणखी अशा भगवंतांच्या महान भक्तांची जर चर्चा केली तर पूर्वजन्मामध्ये नारद मुनी सुद्धा एका दासीचेच पुत्र होते. महाभारतामध्ये विदुरांचं जर उदाहरण घेतलं ते सुद्धा दासी पुत्र होते, परंतु त्यांची गणना भगवंतांच्या महान भक्तांमध्ये होते. मग चैतन्य चरितामृतामध्ये किंवा आपण चैतन्य शिक्षामृतचं सुद्धा जेव्हा वाचन केलं, हरिदास ठाकूरांचं सगळ्यात मोठं उदाहरण आपण पाहू शकतो की मुस्लिम परिवारात जन्मलेले असताना सुद्धा चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य घोषित केलेलं होतं.
मग इथं आपण आपल्या गोस्वामींमधल्या रूपा गोस्वामी आणि सनातन गोस्वामी इथेच आपण त्याचं उदाहरण पाहतो. त्यांनी ऑलमोस्ट ते मुसलमान राजावटीत राजाच्या अधिकाराखाली दबीर खास आणि साकार मलिक अशी त्यांची नावं सुद्धा बदललेली होती. परंतु ते ज्या भक्तीच्या स्तरावरती स्थित होते याची जाण खुद्द चैतन्य महाप्रभूंना होती, कारण ते खुद्द भगवंत होते आणि त्यांना ह्याची जाण होती. आणि म्हणून त्यांनी त्यांना तिथून परत आलं तरी परत आले ते. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांनी आपल्यासोबत या भक्तीच्या मार्गावरती त्यांना वाटचाल करायला लावली आणि त्यांना गोस्वामी ही पदवी दिली. कारण त्यांची जी भक्ती होती ती या एका छोट्याशा नाव बदलल्याने मुस्लिम राजवटीत गेल्यामुळे त्या भक्तीवरती काही इफेक्ट होणार नव्हता. आणि म्हणून मनुष्याची ही भक्ती ही महत्वाची असते. आणि म्हणून अशा उच्च श्रेणीमधल्या भक्ताला अशी गोष्ट करणं मान्य आहे. म्हणून एक नवसाधक जो कनिष्ठ श्रेणीमधला भक्त आहे किंवा ज्यांनी भक्तीची सुरुवात केलेली आहे त्यांनी अशा चुका करणं हे मान्य नाही. आणि ही गोष्ट कुठेच एक्सेप्टेबल नाहीये. म्हणून आपण स्वतःची तुलना अशा या उच्च कोटीच्या भक्तांसोबत कधीच करू नये, कारण आपण आत्ताच सुरुवात केलेली आहे भक्तीची आणि या सुरुवातीच्या स्टेजेसवरती आपण आहोत. आणि जेव्हा त्या स्तरावरती उन्नत झाल्यावर भगवंत स्वतः त्यांना पुन्हा आपल्या मार्गावरती स्थित करतात. त्यांच्या मनामध्ये असलेल्या परमात्म्याच्या रूपाने त्यांच्या बुद्धीमधला अंधकार दूर करून त्यांना पुन्हा तो मार्ग दाखवतात. मग ज्याप्रमाणे गंगा ही कधीच अपवित्र होत नाही, त्याचप्रमाणे भगवंतांचा उत्तम भक्त हा सुद्धा कधीच अपवित्र होत नाही. तर हेच आपण या श्लोकाच्या माध्यमातून पाहिलं. तर आपण इथे थांबूया आणि कोणाला काही प्रश्न असल्यास, शंका असल्यास तुम्ही विचारू शकता. आणि मग आपण पुढच्या क्लासमध्ये सोमवारी पुढच्या 7व्या श्लोकाचं अध्ययन सुरुवात करूया अध्ययनाला. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता जी.